टने झाले, बोट बंदर मोठी मोठी होत आहे, पाण्याचे प्रश्न सुटत आहेत, 2 कोटी लोकांना घर बांधणीचा कार्यक्रम त्यांनी दिला आहे, 80 कोटी जनतेला मोफत अन्नधान्य वाटण करण्याचा त्यांचा कार्यक्रम आहे, शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत केली जाते, मोठ्या प्रमाणावर परकीय गुंतवणूक येण्याच्या करता परदेशामध्ये सगळ्या देशामध्ये आपलं एक स्थान भक्कम करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वातनं झालेलं आहे. ही गोष्ट नाकारता येत नाही. शेवटी जे झालंय ते मान्यच केलं पाहिजे आणि त्यांच्या विजनचा फायदा आपल्या महाराष्ट्राला करून घेतला पाहिजे, आपल्या देशाला करून घेतला पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. ती पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. ही भूमिका का आम्ही पक्षानं भविष्य उज्ज्वल आणि खंबीर राहावं, आपल्या पक्षाची इतर पक्षामागे फरफटण होऊ नये याकरता आम्ही ही नवी भूमिका स्वीकारलेली आहे. आपल्या पक्षाचं भवितव्य कोण आहे? तुम्ही सर्व जण समोर बसलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भवितव्य आहे, त्याची जाणीव आमच्या सारख्याला त्या ठिकाणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असणारे तुम्ही सर्व युवक मंडळी बहुजन समाजातनं आलेला आहात. आपल्या पक्षानं कायम बहुजन समाजाच्या हिताचा विचार केलेला आहे, वंचितांच्या हिताचा विचार केलेला आहे, मागासवर्गीयांच्या अल्पसंख्याकांच्या हिताचा विचार केलेला आहे. मला तुम्हाला या निमित्तानं हेच सांगायचं आहे की बाबांनो, ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण कमी पडता कामा नये. आज आपण सत्तेत सहभागी झालेलो आहेत. आपली पुन्हा पुन्हा मी सांगतो, विचारधारा कायम आहे हे जाणीवपूर्वक लोकांचा गैरसमज करण्याचा प्रयत्न करताय. काय आपण एकत्र काम केलं, काही जणांच्याकडे आपला डाटा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे बूथ, त्यांची नावं आणि त्यांचे फोन आहेत. अहो, काही काहींनी 15-15, 10-10, 5-5 वर्ष कधी कुणाला फोन केला नाही, आता फोन करतात. काय कसं चाललंय? एवढी विचारपूस कधीच झाली नव्हती. तो डाटा आहे, त्याचा हा पराक्रम आहे. माझे तुम्हाला सांगणं आहे, कुणाचे फोन आले तरी त्याच्यातनं हळवं बनू नका, त्याच्यातनं तुमच्यामध्ये चलबिचल होऊन देऊ नका. आम्ही सगळे आमच्या कामातनं रोज फोन करायला लागलो तर तेवढंच मला काम करावं लागेल. मी विकासाचं काम करून देईन. मी कुठलाही प्रश्न आणला तर त्याचा तिथं तुकडा पाडील, म्हणजे तुकडा पाडील म्हणजे काम करून देईन, नाहीतर म्हणायला आयला ही तुकडाच पाडायला निघालाय, तसं नाही, काम करून देईन. मी काय माझे सगळे सहकारी, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण आता एक नव्या विचाराने आपण सगळेजण पुढे चाललोय. माझं कायम युवकांच्या प्रश्नावर लक्ष असतं. युवकांच्या इच्छा आकांक्षांना आपण बळ देणं हे गरजेचं आहे. आपण सरकारच्या माध्यमातून खेळाडूंच्यासाठी शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देतो, पण या खेळातून 7 खेळ काही तांत्रिक कारणानिमित्त वगळलेले होते. मला क्रीडा क्षेत्रातल्या मान्यवरांनी सांगितलं, मी आणि संजय त्या दिवशी मीटिंग घेतली, ते सगळे खेळ त्याच्यामध्ये अंतर्भाव केला, ते सगळे खेळाडू खुश झाले. आज मी तर यायच्या आधी मी आणि आपला संजय आपल्या इथं बरेच वर्ष 14 वर्ष मी झटतोय की या बालेवाडीच्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं ऑलिम्पिक भवन असावं. देशामध्ये अनेक राज्यामध्ये आहेत, हरियाणाला आहे, पंजाबला आहे. आज 14 वर्ष मी प्रयत्न करत होतो. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ज्यावेळेस क्रीडा विभाग आला त्यावेळेस मी आणि संजयनी आज तिथं 72 कोटी रुपयाचं ऑलिम्पिक भवनचं भूमिपूजन केलंय. त्याच्यामध्ये 1.5 लाख स्क्वेअर फीट बांधकाम होणार आहे. त्याच्यामध्ये जवळपास 5 मजले, त्याच्यामध्ये सुंदरपैकी आपण आंतरराष्ट्रीय दर्जाचा ऑलिम्पिक संग्रहालय करतोय, क्रीडा आयुक्त कार्यालय करतोय, मल्टीपर्पज हॉल करतोय, लायब्ररी करतोय, कॅफेटेरिया करतोय आणि फार चांगल्या प्रकारे आपल्या शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी वास्तू आणि क्रीडा क्षेत्राला एक अधिक प्रोत्साहन देणार अशा प्रकारचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारातनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रयत्नातनं या ठिकाणी होत आहे. मी नेहमी सांगतो, आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करणारे कार्यकर्ते आहेत, आपली भूमिका तीच आहे. त्याच्यामुळं काहीतरी थातुरमातूर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही बोलायचं आणि करायचं वेगळंच ही आपली भूमिका अजिबात नाही.
हेही मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. मित्रांनो, मी स्वराज्य सप्ताह आपल्या तटकरे साहेबांनी आपल्या पक्षाने आपल्याला दिलेलं आहे 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी 2024. त्याच्याकरता महाराष्ट्रातील नागरिक भगिनी आणि बंधूंना मी एक पत्र त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत्या 19 फेब्रुवारीला आपण सर्वजण मोठ्या उत्साहात दिमाखात भव्य स्वरूपात साजरी करत आहोत. तुमच्याकरता पण हे पत्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या शिवराज्याभिषेक वर्ष सोहळ्याच्या निमित्तानं राज्यभर विविध कार्यक्रम उपक्रम राबवण्यात येत आहेत. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कार्यातून अवघ्या महाराष्ट्राला स्वाभिमान, आत्मभान, ओळख, अस्मिता, लढाऊबाणा आणि स्वराज्याची प्रेरणा दिली. त्यांच्या इतिहासातून प्रेरणा घेत आज गेले 4 दशकं महाराष्ट्राच्या पिढ्यानपिढ्या या विविध क्षेत्रात आपल्या पराक्रमाची पताका फडकवत आहेत. या स्वराज्य सप्ताहाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व जिल्हा शाखांतर्फे छत्रपती शिवरायांचा इतिहास पुन्हा एकदा लोकांच्या सोबत साजरा करण्यासाठी विविध उपक्रम आणि स्पर्धा घेण्यात येणार आहे. आपण सर्वांनी या उपक्रमात सहभागी होऊन या उपक्रमाची शोभा वाढवावी, तसेच आपापल्या भागातील अधिकाधिक लोक या उपक्रमासोबत जोडून छत्रपती शिवरायांना धगधगता इतिहास जागा करण्यासाठी पुढाकार घ्यावा, ही माझी आपल्याला सर्वांना आग्रहाची विनंती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कायमच छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचं राज्य या संकल्पनेपासून प्रेरणा घेतलेली आहे. येणाऱ्या पिढीला महाराजांचं धैर्य, शौर्य, पराक्रम आणि आदर्श राज्यकारभाराची माहिती व्हावी, त्यांना आपला इतिहास कळावा, त्यातून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याची निर्मितीत त्यांनी सहभागी व्हावं, ही स्वराज्य सप्ताह साजरा करण्या पाठीमागची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महत्त्वाची भूमिका आहे. चला आपण सर्वजण येत्या शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य सप्ताह जोमाने साजरा करून आपले आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करू द्या, त्यांच्या पुढे नतमस्तक होऊया. हे पत्र मी तिथं दिलेलं आहे. हेही पत्र माझं उद्यापासून तुम्हाला मिळणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या इथल्या लोकांची शॉर्ट मेमरी असते, नवीन पिढी देखील कधी कधी विसरते. सतत महाराजांचा इतिहास, महाराजांचा शौर्य, महाराजांची प्रेरणा हे आपल्याला लोकांच्या समोर ठेवावं लागेल आणि त्या दिशेने आपल्याला पुढे जावं लागेल. ही पण बाब आपण ध्यानामध्ये ठेवा, त्याच्यामध्ये तसूभर देखील आपण कमी पडू नका. आपल्याला आता इथून पुढच्या काळामध्ये काम करत असताना त्याच्यात स्वतः सुनील तटकरे तर सगळ्यांना सांगतील, शिवाजीराव गर्जे असतील, बाकीचे सगळे माझे सहकारी असतील, सगळ्या सेलचे प्रमुख असतील, हे आपल्या सर्वांचं काम आहे. हे गृहित धरून हा उद्याचा सप्ताह साजरा झाला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. या स्वराज्य शपथ मी त्याच्यामध्ये एक शपथ आज तुम्हाला देतो, त्यावेळेस तर आपण देणारच आहे त्या भागात, परंतु एवढ्या प्रचंड संख्येने माझा युवा वर्ग इथे आलेला आहे. तुमची सगळ्यांची ताकद आणि शक्ती ही आपल्या पक्षाची प्रेरणा आहे. तुम्ही पक्षाचा कडा आहे, कार्यकर्ता हा पक्षाचा कडा असतो असं मी सतत सांगत आलेलो आहे. म्हणून मी आज तुम्हाला शपथ देतो. मी ती 12 तारीख आहे, परंतु आज 11 तारखेला देतो, ती घेताना 12 घ्यायची. मी आज दिनांक तुम्ही म्हणायचं, मी बोलल्यानंतर तुम्ही म्हणायचं, नुसतंच माझ्याकडे बघायचं नाही. मी आज दिनांक 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी 2024 या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे साजरा करण्यात येणाऱ्या स्वराज्य सप्ताहाच्या निमित्तानं एक जबाबदार नागरिक या नात्याने स्वराज्य शपथ घेतो की मी सार्वजनिक जीवनात सर्व कायद्यांचे पालन करेन, मी महिला आणि मातृशक्तीचा कायम आदर करेन, दरवर्षी मी एक झाड लावण्याचा आणि तो वाढवण्याचा संकल्प करीत आहे.
मी माझ्या परिसरातील पर्यावरणाची काळजी घेईन. मी स्वतः व्यसनापासून दूर राहीन. 100% ना खरंच. तसेच व्यसनाच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला व्यसनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेन. मी सार्वजनिक जीवनात धर्म, जात, पंथ, लिंग या आधारावर कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. तसेच समाजामध्ये सार्वजनिक सद्भाव आणि सलोखा कायम राहावा याकरता कायम प्रयत्न करेन. महाराष्ट्राचा जबाबदार नागरिक. मित्रांनो, ह्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचंय आणि त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, सतत वेगवेगळे कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला देणार आहे, त्या कार्यक्रमाचं आपण व्यवस्थितपणे पालन केलं पाहिजे. ही माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आणि ज्या प्रचंड संख्येने तुम्ही आज या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मेळाव्याला उपस्थित राहिला, त्याबद्दल अक्षरशः मी तुम्हाला सगळ्यांना सॅल्यूट देतो. मी तुम्हाला मानाचा मुजरा करतो. असाच प्रेम, असाच भरभक्कम पाठिंबा, असाच जिव्हाळा आपण सतत पाठीशी उभा करा. उभा महाराष्ट्र आपण राष्ट्रवादीमुळे काँग्रेसमुळे केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दादा धन्यवाद. यानंतर सर्व योग पदाधिकारी जागे.